या मुलांना रक्षाबंधन या कार्यक्रमासाठी आपण इथे जमलेलो आहोत। आणि मुलांना रक्षाबंधन हे फक्त भावाच्या आणि बहिणीच्या ह्याच्यात नसतं, तर पोलीस हे आपले काय आहेत, रक्षक आहेत, तर त्यांचं सुद्धा आपण राखी बांधून त्यांना आपण रक्षण करण्यासाठी प्रोत्साहित केलं पाहिजे, असं आमचा आजचा हे आहे। तर आज मी आपल्या मुख्याध्यापिकांना विनंती करते की त्यांनी याविषयी 4 शब्द सांगावे। तर आज रक्षाबंधन रक्षा याच्यातच आहे ते सगळं बघा। रक्षा म्हणजे रक्षण करणार आहे। आता मग तर भाऊच करू शकतो का रक्षण? नाही, हे सुद्धा आहेत ना आपलं रक्षण करणार, आहेत की नाही? त्याचबरोबर डॉक्टर्स आहेत, ते सुद्धा आपलं रक्षण करतात ना। जे सगळे सोशल वर्कर्स आहेत ते आपलं रक्षण करतात, फक्त आपला भाऊच नाही, इतर सुद्धा आपलं रक्षण करणार आहे। आता गेली 2 वर्ष बघा, 19-20 सरकारी प्राथमिक विद्यालय देवळा अहमद हेड मिस्ट्रेस जे टीचर्स आमचे स्वरूप नायक यांना पहिले आभार व्यक्त करता आणि 1-2 उतरां उलयता की आज जे रक्षाबंधन आमचे या वार्षिक पद्धतीप्रमाणे केलेले आहा ते तसे चालू आसचे। आणि दुसरे म्हणजे कितें, एक भुरग्याक पुलिसांचो असो भय कसो आसता तो तांकां एक भय निर्माण जावचो न्हू म्हणून ह्या उद्देशान एक पुलिसांनी भुरग्यांनी राखी बांदपाची पुलिसांक आणि सदैव तेंच्यांनी पुलिसांची फ्रेंडशीप कशी अशी फ्रेंडली कशी रावपाची आणि हेच्या फुडें असोच एक प्रोग्राम जावपाचो। हो प्रोग्राम चालू आसतो आणि हरमल पोलीस स्टेशना वयल्यान आमी एक हवलदार महेश नायक हे असे आभार व्यक्त करता तुमचे। आजच्या कार्यक्रमाला आम्ही फक्त एक सरांना इकडे येऊन फक्त परमिशनसाठी विचारलं होतं आणि त्यांनी लगेच आम्हाला हो म्हणून उत्तर दिलं। तेव्हा आम्हाला जरा बळ आलं की चला मुलांसाठी आम्ही एक कार्यक्रम ठरवला आहे तर तो करूया। आणि तुम्ही आज आम्हाला इकडे मुलांना घेऊन येऊन आम्ही तुम्हाला राखी बांधली, त्याबद्दल तुम्ही जे आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल तुम्हाला सर्वांचे मी शाळेच्या वतीने, मुख्याध्यापिकेच्या वतीने व आमच्या पालकांच्या वतीने तुमचे आभार मानते व असंच आम्हाला पुढे सहकार्य करा हे इच्छित। धन्यवाद। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.